ही आता मोजडीची भाजी ते फळ मी असं लांबट चिरलं बरं का, आणि त्यातनं त्या मोठ्या मोठ्याल्या बिया प्रत्येक फळामधनं तीन तीन बिया निघाल्या. आतमध्ये हे असं मऊ निघालं कैरीसारखं, पण लागतंय ते गोडूस बरं का. तर त्या देणाऱ्या गावकरी बाईनी मला सांगितलं तशी मी आता करणार. त्याच्यात कांदा घालणार, दाण्याचं कूट घालणार आणि हळद तिखट मीठ, एवढंच करून भाजी करणार नेहमीसारखी फोडणी करून. आणि चव कशी लागते ती सांगतेच मी तुम्हाला. तेल तापलेलं आहे, आता तेलामध्ये राई घालते. उन्हाळा आहे म्हणून मी जिरं घालत असते भरपूर सगळ्यात. थोडासा हिंग बरं का, आणि त्यामध्ये कांदा. मी पण पहिल्यांदाच करून बघते. आम्ही बदलापूरला गेलो होतो तर रेल्वे स्टेशनच्या जवळ अचानकच एक बाई वेगळी भाजी घेऊन बसलेली दिसली, म्हणून तिला विचारलं. ती काय सांगत होती ते नीट ऐकू येत नव्हतं. तर एका माणसाने सांगितलं की ही मोजडीची भाजी, पण मला यूट्यूब किंवा कुठे गुगलवरती गुगल लेन्सला पण नाव काही सापडलं नाही. त्या माणसाने सांगितलं की ही भाजी पोटाला फार चांगली. आता म्हणजे काय ते माहीत नाही, त्यांनी घाई घाई ट्रेन पकडायला पळता पळता मला सांगितलं. तर मी ती भाजी घेतली, आता नेहमीची फोडणी केली, त्याच्यात कांदा घातला, आता हळद तिखट मीठ घालते बरं का, आणि तिखट घालते, मीठ नंतर घालू आपण. आणि कांदा थोडासा परतला गेला, किंचित गुलाबी झाला की ती भाजी टाकू आणि पाण्याचं झाकण ठेवून शिजवून बघू. त्याच्यात मी ही भाजी टाकते बरं का. मला कैरीच वाटतं असं घालताना हाताला, पण दिसते तरी, पण ती लागते ना लागती गोडूस अशी बरं का. अशी नुसती खाल्ली की गोड लागते खायला. तर ती थोडी काल आणली, आज एका दिवसात एवढी जराशी पिकली की काय माहीत नाही, छान गोडूस लागते. तिने मला सांगितली साला सकट करा नाहीतर तशीच करा, कशी केली तरी चालते. मी आपली साला सकट केली, कारण आतला गौर काही फार जास्त नाही, बियाच मोठमोठाल्या निघाल्या. तर आता याच्यावर पाण्याचं झाकण ठेव, थोडंसं पाणी स्प्रे केलं आणि आपण याच्यावर पाण्याचं झाकण ठेवते बरं का. 5-7 मिनिटात भाजी शिजायला हवी, बघूया दाखवते तुम्हाला. आता याच्यात मी थोडं दाण्याचं कूट घालते आणि भाजीसाठी मीठ. आणि दाण्याचं कूट मीठ आणि अगदी थोडंसं कोकम घालते. मला किंचित कुठेतरी त्याला चीक होता की काय असं वाटलं, म्हणून थोडंसं कोकम घालते, अगदी एक छोटा चमचा कोकम घातला बरं का. आता हे छान भाजून येते. त्याला मसाला काहीतरी घातला पाहिजे, घने जिरे घालते. उन्हानी चक्का बसतोय मडक्याला सुद्धा, मला कधी चिमटा काय काही लागत नाही, पण आता आज उन्हाळा इतका आहे की चटका बसतोय. जिरे पूड घातली, धने पूड घातली 1/2 चमचा, जिरे पूड 1/4 चमचा आणि थोडासा काळा मसाला घालते. माझा गोडा मसाला संपला आहे म्हणून थोडासा 1/2 चमचा काळा मसाला घालते.
मीठ घातलेलं आहे. आता धाण्याचं पूर घातलंय तेव्हा थोडंसं पाणी घालते. वांग्याची करतात तशी सजून करते भाजी. अशी शिजली बघा, मी थोडंसं पाणी घालून अगदी ड्राय तेलावर नाही केली, थोडंसं पाणी घालून ती शिजवली. तर आता ताटात वाढून घेऊन खाताना कशी वाटते सांगते. आता ही माजोरीची भाजी मी केलेली ही पहा, टेस्ट बघते बरं का कशी आहे. अशी तर बरी लागते आहे, ठीकच लागते पण एकदम टेस्टी वगैरे असं काही म्हणता येणार नाही. भाजी बरी लागते आहे, त्याचं जे वरचं साल कैरीसारखं आहे ना त्याचा थोडासा तुरटपणा येतो, पण मला वाटतं मी आणली रविवारी शनिवारी, रविवार आणि सोमवार दोन दिवस गेले त्यामुळे थोडीसं ती मऊ झाली आहे भाजी. करकरीत असताना करायला हवी ती होते, पण आता कुणाला माहिती असेल तर सांगा मला. पण भाजी छान झाली आहे आणि मुख्य म्हणजे आमची आई म्हणायची सगळं काही खावं, वेगवेगळ्या तऱ्हेचे व्हिटॅमिन्स आणि पोषण असतं शरीराला. आणि त्या रेल्वे स्टेशनवर घाईघाईनं पळणाऱ्या माणसाने जे मला सांगितलं की हे पचनासाठी फार चांगलं असतं, जरूर खा भाजी, फार छान लागते, चांगली लागते. बघा तुम्हाला कधी मिळाली तर, गेला बदलापूरला तर बदलापूर रेल्वे स्टेशनवरती खाली मिळाली मला, बघा तुम्हाला मिळते का आणि सांगा मला. ही आहे रानभाजी, याचं नाव आहे थाई ब्रिंजल बरं का. आज आता ती मी करून बघणार आहे, दाखवते तुम्हाला. अशी झाली पहा, जरासं तिखट जास्त पाहिजे, आलं लसूण घालून मस्त चमचमीत करायचं, छान लागते.